आजच्या प्रसंगी आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने, मोठ्या संख्येने उपस्थित आहात. ही परिषद आपणा सर्वांच्या परिचयाची आहे. इथेच नाही तर संबंध भारतामध्ये परिचयाची आहे. आणि ह्या परिषदेला विशेष रूपाने आपणा सर्वांच्या चित्ताला, मनाला आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट तुम्हा सर्वांना मी सांगणार आहे. तुम्ही ती गोष्ट ऐकून तुमच्या स्वतःच्या मनाला सुद्धा विचार कराल. अशा प्रकारची गोष्ट आहे, अशा प्रकारची बाब आहे. या ठिकाणी प्रथमतः मी तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भिक्खू संघ या तीन रत्नांना अभिवादन करतो. तद्वत उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, उपस्थित समस्त बौद्ध उपासक उपासिका तथा बालक बालिका, माझे मित्र पूज्य वदंत बा डाविटो, हे कंबोडियावरून आलेले आहेत. आम्ही दोघेही मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये हॉस्टेलमध्ये एकाच रूममध्ये मी एम.फिल करत असताना आणि ती पी.एच.डी करत असताना राहत होतो. विशेष रूपाने मला बरेच दिवस काही दिवस माहीत नव्हतं, कारण की माझी हॉस्टेलची रूम वेगळी होती, त्यांची हॉस्टेलची रूम वेगळी होती. परंतु काही दिवसानंतर असा एक संबंध आला, अशा प्रकारची एक चान्स आला, संधी आली की आम्ही दोघेही एकाच रूममध्ये आलो. मुंबईचे शेड्यूल तुम्हाला माहीत आहे, खूप बिझी. जेव्हा एकत्र आल्यानंतर मी त्यांची थोडक्यात हिस्ट्री अर्थात इतिहास जाणून घेतला. कुठून आलात, कुठल्या देशातून आलात, काय करत होतात, हे संबंध गोष्टीचं. तर मला स्वतःला विश्वास बसत नव्हता की खरंच आहे का, खरंच असू शकतं का. तेव्हा मी जागतिक इतिहासामध्ये नाव पाहिलं. मी गुगल सर्च केलं, वर्ल्ड इतिहासामध्ये नाव सर्च करून पाहिलं तर खरंच ते इतिहासामध्ये त्यांच्या आजोबाचं नाव होतं. काय म्हणून? त्यांचे आजोबा कंबोडियाचे 2 वेळचे प्रधानमंत्री राहिले, 2 वेळचे. 1945 and 1972, म्हणजेच 1945 आणि 1972 असे 2 वेळ प्रधानमंत्री राहिलेले आजोबा, त्यांचा नातू एखादा भिक्खू होतो. ही किती आपणा सर्वांना हेलावून टाकणारी गोष्ट आहे, किती आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण तिथे परंपरा आहे, तिथे प्रथा आहे, तिथे रूढी आहे बौद्ध धर्माची की आपला एक मुलगा, एक फॅमिली मेंबर धम्मासाठी दान दिलाच पाहिजे. मग ते श्रीमंत असो अथवा गरीब असो, राजा असो अथवा रंक असो, देर इज कंपल्सरी. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आम्ही योगायोगाने ह्या ठिकाणी आलो. आणि सत्यपाल भंतेजीने आम्हाला आग्रह केला की भंतेजी तुम्हाला इथे थांबायचं आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे, परिषद आहे, आणि तुम्ही थांबून आमच्या समाजाला एक जरी हा छोटासा आदेश गेला तर आमच्या समाजात अनेक भिक्खू निर्माण होतील. अशा प्रकारची एक जरी भावना तिथे निर्माण झाली तर आमच्या परिषदेमध्ये एक मोठा संदेश जाईल, म्हणून ह्या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि मी पण त्यांना थांबवलं. भंतेजी म्हटलं ठीक आहे आपण थांबूया, आणि माझ्या विनंतीला मान देऊन ते थांबलेले आहेत. आता ते बोलणार आहेत इंग्लिशमध्ये आणि मी मला ट्रान्सलेट करणार आहे मराठीमध्ये. सर्वांनी, मला माहीत आहे भंतेजी आता सिंहेली, जे भंतेजी आता बोलून गेले, अतुलरत्न महाथेरो, त्यांच्या मॉनेस्ट्रीमध्ये सुद्धा मी 3 महिने श्रीलंकेला होतो. मला माहीत आहे की वेगवेगळ्या भाषेमध्ये जर बोललं तर आपल्याला समजत नाही सहजासहजी, म्हणून कधी कधी रटाळ वाटतं, कधी कधी कंटाळवाण वाटतं. परंतु त्यांच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांमध्ये एवढे मोठे व्हायब्रेशन आणि तरंग एवढे जबरदस्त असतात, एवढे पॉवरफुल असतात, एवढे प्रभावी असतात की आपल्याला कधी ना कधी, आज जरी साथ देत नसतील ना तर कधी ना कधी संकटमय प्रसंगी ते साथ दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आपण सर्वांनी शांत, शुद्ध, एकाग्र चित्ताने श्रवण करण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारची माझी सूचना करतो. भंतेजी कॅन स्टार्ट नाव. बोला सर्वांनी साधू साधू साधू. Namo tassa Bhagavato Arahato Sama
Sambuddhassa Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Respected Buddha, Dhamma and Sangha. आदरणीय अर्थात बुद्ध धम्म आणि संघ And Dr. Ambedkar डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर and respected all honorable coming from different countries, वेगवेगळ्या देशातून आलेले भिक्खू संघ आदरणीय भिक्खू संघ especially from Sri Lanka, विशेष रूपाने श्रीलंकेतून आलेल्या भिक्खूंच्या प्रति आदर व्यक्त करत आहे. and welcome all Indians Buddhist monks in variety of places. वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या भारतातील भिक्खू संघाच्या प्रति सुद्धा आदर. And respected to all Buddhist lay people in Maharashtra and coming from every part of India. विशेष रूपाने संबंध बौद्ध उपासक उपासिका केवळ महाराष्ट्रातूनच नाही तर संबंध भारतातून आलेले बौद्ध उपासक उपासिका. Today I have a chance to speak here in front of you, that you are all gathered here because of we have a conference speech about Dhamma of the Buddha. आपणा सर्वांच्या समोर एक संधी मिळाली आहे की धम्मावर आपणा आदेश देण्यासाठी संदेश देण्यासाठी. We are all gathering here because we want to know about the teaching of the Buddha through the Sangha. आपणा सर्वांना माहीत असली पाहिजे की बौद्ध धम्म आणि भिक्खू संघ. We know that Buddhism already has existed in this world more than 2,000 years, 2,563 years until now. मला माहीत आहे की या जगामध्ये 2600 वर्षापासून बौद्ध धर्म अस्तित्वात आहे. We have seen Buddhism today because of all the Buddhist countries that they are practicing nowadays. मी जगामध्ये बौद्ध धर्म पाहत आहो कारण की ते लोक बौद्ध धर्माचा अभ्यास अर्थात बौद्ध धर्माचं आचरण करत आहेत. Especially Cambodia is a part of Buddhist countries. त्याचाच एक भाग कंबोडिया म्हणून आहे. We have seen all the Buddhist people follow in Cambodia. More than 93% of Buddhist people. कंबोडियातील मी बौद्ध उपासक उपासिका पाहिलेले आहे ते 93 ते 92%. Remain 7% of those people they are follow different religions like Christian and Muslim and some other religions. बाकीचे काही 97 नंतर बाकीचे काही 7% 7% लोक आहेत ते ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत, अन्य आहेत. So how can Buddhism spread to Cambodia? Sorry. How can Buddhism spread to Cambodia? हां, आपण सर्वजण कंबोडियाला कशा पद्धतीने पाहता किंवा रिस्पेक्ट कसं करू शकता. So we turn back to the stress of history of India. आपण जर भारताचा इतिहास पाहिला तर during Asoka third period, अशोकाच्या कालखंडामध्ये especially 3rd century BC, 3ऱ्या शतकापूर्वी the king Asoka had been sent Buddhist missionary to Cambodia. Through missionary, there are two missionary they call Saunathe and Otarathe. तिथे कंबोडियामध्ये अशोकाने 2 मिशनरीज पाठवल्या होत्या बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी. त्या मिशनरीचं नाव भंतीचा प्रोनाउन्स थोडं कठीण आहे, तुम्ही समजून घ्यायचं आहे. Through Asoka, that's why we have the fire of Buddhism. It's not a fire, a power of Buddhism or influence of Buddhism in Cambodia. त्या मशिनरीजने तिथे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, इन्फ्लुएन्स करण्यासाठी, प्रभावित करण्यासाठी मोठं काम केलेलं आहे. That's why all the Buddhism practicing in Cambodia, 93% of those people. म्हणून आज
कंबोडियामध्ये 93 पीपल आता 93% अर्थात 93% लोक बौद्ध धर्माचं आचरण करत आहेत. They are following Theravada Buddhism. ते थेरवादा बुद्धिझम जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांना दिलेला आहे तिथे आचरण केला जातो. The ancient teaching of the Buddha. बौद्ध धर्माचा अर्थात प्राचीन बौद्ध धर्माचा अभ्यास आणि प्राचीन बौद्ध धर्माची शिकवण. We can say orthodox. Whatever the Buddha teach, we have to follow the same things. जे काही भगवान बुद्धांनी सांगितलं आहे जे काही सांगितलं आहे ते जशास तसं आपण आचरणात आणलं पाहिजे. We have all Tripitaka was translated to Cambodia language from Pali to Cambodian language. Especially we have Vinaya Pitaka, Sutta Pitaka and Abhidhamma Pitaka has been translated. त्या देशामध्ये त्रिपिटक कंबोडियन लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट केला गेलेला आहे. त्रिपिटका जे की विनय पिटका, अभिधम्म पिटका आणि सुत्त पिटका. That's why all those monks they have understand and practice the same thing as the Buddha teaching. ज्या त्या भाषेमध्ये ट्रान्सलेट केल्यामुळे भाषांतर केल्यामुळे तेथील सर्व बौद्ध भिक्खू आणि उपासक लोक ते आचरण करण्यास अधिक सोपं होत आहे. Now I'm not talk about the Cambodian too much about Buddhism, so I would like to talk about related to the teaching of the Buddha. मी काही जास्त कंबोडियाबद्दल सांगणार नाही परंतु माझी इच्छा आहे की मी बुद्धिझम बद्दल जास्त सांगू. Here I would like to pick up the Pali word Sapapasa Akaranang, Kuksala Sopasambata, Sakjatapariyotapanang, Etang Uthana Sasanang. आपणा सर्वांना समजलं असेल काय म्हटले म्हणते बरोबर आहे. सब पापस करणं कुशल सोपसंपदा सचित्त परियोदपनं येतं बुद्धानं शासनं. We do not do the evil things. We do not do all the evil things. जे काही इव्हिल थिंग्स आहेत जे वाईट कर्म आहेत आपण कधीही करू नये. We have to accumulate all wholesome things. म्हणजेच आपण कुशल कर्माचा संचय करावा. And we make our mind to be purified. आणि आपलं मन आपलं चित्त शुद्ध करावं. All these three things teaching by the Buddha, every Buddha. प्रत्येक बुद्धाने ही 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत. So, why the Buddhas not allow us to do the evil things? वाईट गोष्टी करू नका असं बुद्धाने का सांगितलेलं आहे. So we have to understand. ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. The main thing that Buddha want us to know about the way that we are avoid of doing evil things. म्हणजेच आपण वाईट गोष्टी कशा टाळल्या पाहिजेत. That's why we are all here. Heard from the monk that given us the 5 precepts. म्हणून आपण सर्वजण उपस्थित आहात आणि तुम्हा सर्वांना संधी मिळाली की त्रिशरण पंचशील ग्रहण करण्याची. Here I would like to pick up talk about only 5 precepts that they are practicing. मला पंचशीलावर बोलायची इच्छा आहे जेणेकरून की ते आपल्या सर्व जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. For another 8 precepts and 10 precepts and 4 precepts for the Bhikkhu, I do not pick up for explain in this place. दुसरे जे 8 शिला आहेत 10 शिला आहेत परत 4 सत्य आहेत आर्य सत्य आहेत हे सर्वांसाठी आहेत इवन भिक्खूसाठी सुद्धा आहेत. So I would like to talk about 5 precepts and explain to you all. माझी इच्छा आहे की मी त्रिशरण पंचशील अर्थात पंचशिलावर बोलावं 5 शिलावर बोलावं. You see, why we are be born in this world, the Buddha always said about suffering. आपणा सर्वांना माहीत नाही परंतु ते म्हणतात की आपण ह्या जगात का आहोत आपला रिबॉर्न का होत आहे किंवा पुनर्जन्म का होत आहे आपण या जगात का येत आहे कारण की दुःखामुळे. The suffering is not belong to me and belong to everyone. It is the law of nature. दुःख हे माझ्या मालकीचं नाही तुमच्या मालकीचं नाही हे नैसर्गिक आहे. That's why we have seen about Dr. Ambedkar from the time that Dr. Ambedkar he tried hard to struggle to change his society through his constitution.
म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं पाहिजे की ही दुःख तोडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. Because Dr. Ambedkar, he see about something good in Buddhism, and that's why he try to tell the people, and Indian people should be follow Buddhism. It's not discrimination between one another. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बुद्धिझम आपल्याला का सांगितला, कारण की या बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची भेदभाव नाही, असमानता नाही. Because of Dr. Ambedkar, that's why I have a chance to sitting here. पहा, हे फार महत्त्वाचं बोलून गेल्या. काय बोलले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मला आज इथे बसायला संधी मिळालेली आहे. Otherwise, I have no chance to be here. अन्यथा मला इथे यायला संधी मिळाली नसती. I very proud of Dr. Ambedkar. सॉरी, Very proud. व्हेरी प्राऊड. म्हणजे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल खूप आदर वाटत आहे. He is not born in untouchable family. He born in the precious family. हे केवळ अस्पृश्य फॅमिलीमध्ये नाही तर प्रिशियस फॅमिलीमध्ये जन्माला आले खरं तर. Because he can struggle hard in his life, he see about the destination of India. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप स्ट्रगल केलं त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांनी पाहिलं हे कसं भारताचं चित्र आहे ते. Because he used power of his knowledge हे सर्व करू शकले त्यांच्या ज्ञानामुळे. to change Indian society. हे भारतीय समाज बदलण्यासाठी Through his understanding, त्यांची ही समजूतदारपणा. he thought that nothing can be changed, but the Buddha said everything possible. बुद्धाने सांगितल्याप्रमाणे की या जगात सर्व काही चेंजेबल आहे, जगात सर्व काही बदलू शकतं. त्याचाच आधार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा समाज बदलण्याचा मोठा प्रयत्न केलेला आहे. According to the law of the Buddha teaching that, you see, everything impermanent. बुद्धाच्या तत्वज्ञानानुसार जगात काही नित्य नाही तर अनित्य आहे. That's why Dr. Ambedkar, he has an idea to change Indian society through his constitution. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही बुद्धिझम मधून एक आयडिया घेतली, एक अशा प्रकारची संकल्पना घेतली आणि ते प्रयत्न केला की हा आपला समाज बदलायचा आहे. It is the power of knowledge. हे ज्ञानाची शक्ती आहे. Everyone can, expect to have a good life. एव्हरीवन Expect to have a good life. सर्वांना आदरयुक्त जीवन देण्यासाठी मोठं त्यांचं योगदान आहे. But you have to set a destination and try hard on your path, and then you can reach your destination. परंतु हे सर्वासाठी तुम्हाला प्रयत्न करणं फार मोठं गरजेचं आहे. That's why the Buddha said that virayena tukkamachete. सॉरी, Virayena tukkamachete. टेल इन इंग्लिश. And only trying hard you can reach the happiness. प्रयत्न आणि प्रयत्न साधे नाही तर फार मोठे प्रयत्न केल्यानंतर हे चेंज करू शकतो. So all this word, that's why Dr. Ambedkar, he checked all everything in the Buddha teaching. जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदललं ना ते भगवान बुद्धाच्या सिद्धांताच्या आधारे बदललेलं आहे. Now I am going far away from the 5 precepts. ओके, आम्ही 5 शिलापासून दूर जात आहे. ओके, Now come back to the 5 precepts. ओके, कम ऑन. Panatipata veramani sikkhapatyang samadhiyami. तुम्हा सर्वांना माहित आहे भंतेजी, पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. I do not kill any living being, even animals. आम्ही कुणाची हिंसा करणार नाही किंवा बिंग्स अर्थात मानवच नाही तर प्राण्याची सुद्धा. And why the Buddha forbidden us do not kill any living being? भगवान बुद्धाने याच्यावर का बंधन घातलेलं आहे? Even animals, एवढेच नाही तर प्राणी सुद्धा, प्राण्यांवर सुद्धा, all the variety of animals, all the variety of animals. वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांबद्दल सुद्धा. How much we love ourselves, आपण त्याच्यावर दया केली पाहिजे. and how about all those living beings, include with animals? त्याच्यामध्ये सर्वच प्राणी आलेले आहेत. So they have a kind of loving themselves or not. तुमच्या स्वतःमध्ये
तशा प्रकारची दया आणि करुणा असली पाहिजे, They have the same things. जे की आपणा सर्वांमध्ये आहे. That's why the Buddha forbidden us do not kill any living being, human and all kind of animals in this world. म्हणून भगवान बुद्धांनी आपणा सर्वांना हे सांगितलं आहे की कोणी कुणाची हत्या करू नका, हिंसा करू नका. When we can avoid of that, those killing, जेव्हा आपण ही कुणाची हिंसा करण्याचं थांबवतो, we have no revenge. आपण We have no revenge between one another. आपणा सर्वांना कोणालाही मारायचं नाही, आपण आदर करायचा आहे. We do not do the hatred. आपण कुणाचाही द्वेष करायचा नाही. The Buddha said, hatred cannot cease by hatred. Hatred can cease by love only. द्वेषाने द्वेष कधीच संपत नाही, तर द्वेषाला आपल्याला प्रेमाने संपवावं लागणार आहे. So only love can be cured from the heart disease. म्हणून आपण ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण जर हेट्रेट केला तर आपल्याला डिसीज होतो, कुठला तर हृदयाचा, अर्थात हार्ट अटॅक येऊ शकतो तुमचा. So love is very powerful things that everyone wish to be get love from everyone. म्हणजेच मैत्री अर्थात करुणा फार मोठी शक्ती आहे, सामर्थ्य आहे. Even we see all the parents, they try to care about their children. म्हणजे काही लोक आपल्या मुलांना सुद्धा मारतात, ते त्यांना आवडत नाही, बरोबर नाही. They don't want to see their children to be, worse, to be worse. जेव्हा ते काही वाईट करतात तेव्हा त्यांना मारायचं नाही, तर समजून सांगायचं. So they want their children to be a good children in every family. तर त्याच्यासाठी मुलांना समजून सांगायचं आणि आपल्या चांगल्या फॅमिलीमध्ये चांगली मुलं निर्माण करायचे. It is we call love from parents. म्हणून जे की आपण मुलांवर सुद्धा मैत्री केली पाहिजे, करुणा केली पाहिजे आणि त्यांना समजून सांगितलं पाहिजे. That's why we see about love. It's very powerful. We should be spread in our society and in the world. म्हणून बघा, आपल्या समाजामध्ये नाही तर जगामध्ये मैत्रीला फार मोठं महत्त्व आहे. If we talk about love, we have no cultivate weapon against human beings. Weapon. कुठल्या मैत्री एक अशी शस्त्र आहे की प्रत्येकांना आपल्या जवळ आणू शकते. All those kind of weapons, it's again with human beings' life. It's not bring, between good and others. Sorry. All those weapons, it's not, bring between good and others. आपण सर्व लोक कोणी कोणाची गोष्ट घेऊ नये किंवा देऊ नये, म्हणजे जी वाईट जी गोष्ट आहे ती कधी घेऊ नये, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. Whatever you create, all those weapons in Buddhism, Buddha not deny for that, but you should know that how to use weapon in proper way. म्हणजेच आपल्याला जे काही मिळालेलं आहे ते त्याचा वापर कसा करावा हे बुद्धाने सांगितलेलं आहे. Not to shoot each other, not to kill each other, not to make a war between one and another. म्हणजेच कोणाला मारण्यासाठी, तोडण्यासाठी अशा प्रकारचे वेपन आपण कधी वापरायचं नाही किंवा आपल्याकडे जे मिळालेलं आहे त्याचा चांगला वापर करायचा. If you want to get peace in society and in the country and in the world, जर आपल्या समाजामध्ये शांतता, आपल्या देशामध्ये आणि जगामध्ये पाहिजे असेल तर peace you cannot find anywhere but in your mind only. शांतता हे कधी बाहेरून शोधून आपल्याला मिळणार नाही, तर आपल्या ते चित्तामध्ये, मनामध्ये आहे. You cannot seek everywhere in the monastery of Buddhism, in monastery of other religions, especially Christian, Muslim, some other religions, even those cannot seek a peace. बाकी धर्मामध्ये कुठल्याही ही जी पीस आहे, शांतता आहे, पाहू शकत नाही जे बौद्ध धर्मामध्ये आहे. If you really want to seek a peace, you have to seek in your mind. जर खरोखरच तुम्हाला शांतता पाहिजे असेल तर तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा निर्माण करा. Control your mind and observe your mind. कंट्रोल अर्थात आपल्या चित्तावर आपण ताबा मिळवायचा आहे आणि पाहायचा आहे. ऑब्झर्व करायचं आहे, अर्थात आपल्या चित्ताला, मनाला पाहायचं आहे. But we should understand what we are going to control it.
we should understand what we are going to control it. हा, पण आपण का करत नाही? It had three, they call defilement. ते 3 प्रकारचे डिफॉल्टमेंट आहेत. They call lobha, tosa and moha. लोभ, द्वेष आणि मोह. Greedy, aversion and delusion. ग्रीडी, अवर्जन आणि डिल्युजन. Three these things Moha, is dosha, the lobha. big enemy हे in 3 our mind. द्वेष, लोभ आणि मोह हे आपले कोण आहेत? मित्र नाही तर शत्रू आहेत. All these three things always disturb us in every second, in every hours, in every daily life, if we do not observe properly. हे 3 गोष्टी लोभा, दोष आणि मोह हे आपल्याला क्षण आणि प्रत्येक क्षण, सेकंद आणि प्रत्येक सेकंदाला हे काय करत असतात? त्रास देत असतात. So how can we observe it? त्याला आपण कसं पाहिलं पाहिजे? The Buddha only in Buddhism बुद्धिझम मध्ये फक्त that we can see the way that the Buddha teaching us in Buddhism. फक्त हे बौद्ध धर्मामध्ये सांगितलेलं आहे की हे 3 गोष्टी आहेत, हे कशा रिमूव्ह करायच्या, काढून टाकायच्या. Even in scientists also, they can create many things in around the world. They can serve all many things to human being, but they cannot still find peace in their mind. जगामध्ये अनेक असे सायंटिस्ट आहेत की सर्व काही त्यांनी निर्माण केलेलं आहे, परंतु शांतता कुठून मिळते हे अजून त्यांना शोध लागलेला नाही. But we turn back to Buddhism. We look inside Buddhism what the Buddha teaching us. परंतु जर परत येऊन बुद्धिझम मध्ये पाहिलं तर समजून येतं की पीस कुठे आहे, शांतता कुठे आहे. He is panatipata veramani, whatever I have said about that. म्हणजे जे की पानातिपाता म्हणजे प्राणी मात्राची हिंसा करणार नाही, अशा प्रकारचे तिथे आपल्याला That दिसून is, येतं. do not kill any animals, कुठल्याही प्राण्याला मारायचं नाही. even human being life. ह्युमन बिंग अर्थात मनुष्य आणि प्राण्यांना सुद्धा. And the second one, atanatana veramani sikkhapadang samadhiyami. You can tell in English, they know. I do not steal any property from other people without permission. कुठल्याही परमिशन न घेता, परवानगी न घेता कुणाचीही संपत्ती घ्यायची नाही, अर्थात दान देण्या अगोदर घ्यायचं नाही. The stealing without permission is the bad behavior, and even we can see in the government law they have that the protection from the stealing also. म्हणजे चोरी करून आपण घ्यायचं नाही. एवढंच नाही तर आपल्या देशामध्ये रूल पण आहे की जर चोरी कोणी केली तर त्याला पनिशमेंट आहे. Even individual property, the property from the family, the property belong to the public, and the property belong to the government. All those property without permission from anyone, we cannot taken without permission. ती संपत्ती आहे ती केवळ वैयक्तिक नाही, सामाजिक नाही, तर गव्हर्नमेंटची जरी असेल तर परमिशन न घेता घ्यायची नाही, परवानगी न घेता घ्यायची नाही. That's why Buddha said, if taken by without permission, we call stealing. जर आपण कोणाची परमिशन न घेता, परवानगी न घेतली तर त्याला म्हणतात अदिन्न दानावेर, म्हणजे अर्थात चोरी करणे. So this stolen from the other is the immorality. हे आपण केलं नाही पाहिजे. So forbidden. We are all Buddhism. We have to understand about this. हे आपल्या धम्मामध्ये बंधनकारक आहे, घेऊ नये कुणाचेही चोरून. And the third one, we used to pray in Pali word they call Kame Somichachara Veramani Sikkhapadang Samadhiyami. I do not do any sexual misconduct. कुठेही अनैतिक अशा प्रकारचे संबंध साधू नये. What is the sexual misconduct? अनैतिक संबंध काय आहेत? We have to understand. आपण ते समजून घेतले पाहिजे. You see, why we have a tradition to have a marriage ceremony? आपल्या समाजामध्ये धम्मामध्ये लग्न का आहे तर त्याच्यासाठीच ही अनैतिक संबंध साधू नये. In everywhere around the world, not only in India. केवळ भारतातच नाही तर संबंध जगामध्ये.
when anyone love one another, जेव्हा एक दुसऱ्यावर प्रेम करतात तेव्हा suppose a woman love a man or a man love a woman. जेव्हा स्त्री पुरुषावर किंवा पुरुष स्त्रीवर प्रेम करतो, According to Indian law, the woman love a woman, they have to get married with a man like that. They have to register in government. म्हणजे Yeah, like जेव्हा that. आपण एकमेकाला जेव्हा आवडतो किंवा एकमेकासोबत प्रेम करतो, लव करतो, तेव्हा सुद्धा एक पद्धत आहे की गव्हर्नमेंटकडे जाऊन त्याचं रजिस्टर केलं पाहिजे, त्याची नोंदणी केली पाहिजे. This marriage registration that is belong to couple. तेव्हाच त्यांना एक समाज मान्यता प्राप्त होते. So that's why we have a marriage function. हे आपल्याकडे अशा प्रकारचं मेरिट असलं पाहिजे. Apply in India and some other place in Southeast Asia, in even United States also. एवढेच नाही तर साऊथ ईस्ट एशियामध्ये आणि युनायटेड स्टेटमध्ये सुद्धा अशा प्रकारचे करावं लागते. And some other country in European country also. युरोपियन कंट्रीमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं. That's why they have to, you know, intermarried. हां, म्हणजेच तेव्हाच त्यांचं ते इंटरमॅरेज होतं, अर्थात आंतरविवाह, आंतरजातीय विवाह होतो. When we have to respect all those laws, then the society becomes a calm society, become peaceful society like that. तेव्हा आपल्या समाजामध्ये स्थिरता आणि शांतता नांदत राहते. But we have this law admitted in Middle Asia and Southeast Asia, and some in European country they have different law also. भारतामध्ये तर नाही, परंतु काही देशामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे नियम आहेत. So whatever the Buddha concerned about here is whatever belong to other, we do not commit the wrong with the tradition only. With the wrong tradition only. हां, म्हणजे जे काही चुकीच्या परंपरा आहेत त्याच्यासोबत भगवान बुद्धांनी कमिटमेंट केलेले नाही, अर्थात त्याला आपलंसं केलं नाही किंवा ते आपल्या धम्मामध्ये घेतलेलं नाही आहे. That's why I talk here about the sexual misconduct. अनैतिक संबंध म्हणून ते अनैतिक संबंधावर बोलत आहेत. And the fourth is why we do not telling lie to other. म्हणजेच मी कुणालाही खोटं बोलणार नाही. Because telling lie is not part of Buddha teaching. हे भगवान बुद्धाच्या शिकवणीचा तो भाग नाही. Because Buddha didn't want anyone to say lie to other. भगवान बुद्धाला कधी कोणासोबत खोटं बोलायला आवडत नव्हतं. When we say lie to other, we hurt their mind. म्हणजे जर असं कोणाला बोललं तर ते त्यांच्या मनाला दुःख व्हायचं. When you hurt others' mind, and how about your feelings? म्हणजे जर तुम्ही दुसऱ्याचा विचार केला तर आपल्याला कसं वाटतं? If some other tell lie to you, what do you feel? जर तुम्हाला कोणी खोटं बोलत असेल तुम्हाला कसं वाटतं? वाईट वाटतं ना. In Buddhism, that's why you have to comparison between yourself and other people. म्हणून आपण बौद्ध धर्मामध्ये आपण कधी खोटं बोलणं टाळायचं आहे. And we understand about this, and then we do not commit it, you know, telling lie to other. म्हणून आपण समजून घ्यायचं आहे आणि कोणासोबत खोटं बोलायचं नाही. And we try to avoid from that speaking lie to other. कोणासोबत खोटं बोलण्याचं आपण टाळायचं आहे, अवॉइड करायचं आहे. And the fifth one, that is Soramerya Majapama Patana Veramani Sikkhapadang Samadhiyami. I do not drinking alcohols, liquor, making from any, you know, rice or making from any flowers. कुठूनही कच्ची किंवा पक्की अर्थात तांदळापासून कशापासून कुठलीही बनवलेली मी दारू पिणार नाही. Now we have to ask ourselves, why Buddha not allow us to drink any alcohol making from any variety of flower and even rice? आपण स्वतःला विचारलं पाहिजे की अशा प्रकारच्या मिळणाऱ्या पदार्थापासून मिळणाऱ्या ज्या दारू आहेत
का नाही पिल्या पाहिजेत? Alcohol liquor, it's not only going through your throat and making your feeling or your sense, different. It loses your sense. स्वतःचा केवळ शरीरच नाही तर स्वतःचा सेन्स अर्थात चित्त अर्थात मन आपल्याला बेशुद्ध करतं. That's why in Buddhism, Buddha not allow us to drink any alcohol. म्हणून भगवान बुद्धाने आपल्या धम्मामध्ये दारू पिण्यावर अर्थात बंदी घातलेली आहे, मनाई केलेली आहे. Now we look back to the government, law also they have admitted the fifth precept, the fifth one inside their law also. इथे एक नियम सुद्धा आहे, सिद्धांत नियम सुद्धा आहे घटनेमध्ये किंवा मग कायद्यामध्ये की दारू प्यायची नाही, अर्थात ज्यांच्याकडे परमिशन आहे त्यांनाच मला वाटतं असा प्रकार कायदा आहे. If anyone drunken do not drive a car. हां, जर कोणी दारू पिऊन कार चालत असेल तर गुन्हा आहे. Because you lose your sense. How can you drive a car? How can you control yourself? कारण तुमचा सेन्स अर्थात तुमचं मन बेशुद्ध झालेलं आहे. बेशुद्ध मनाने कशी गाडी चालवणार तुम्ही? Even yourself you cannot control. How can you control your car? तुम्ही स्वतःच्या मनाला सुद्धा तुम्ही कंट्रोल करू शकत नाही. So the car will be hit other. The car will be hit other. Hit. कारण तुम्ही जर असं केला तर दुसऱ्याला सुद्धा ऍक्सिडेंट करून मारू शकता. And that's why in government law, the government forbidden us who drunken cannot drive a car. म्हणून नियम असा आहे, कायदा असा आहे की जे कोणी दारू पिऊन चालवत असेल गाडी तर ते त्याच्यावर गुन्हा होतो. Even we talk about our family also. If we have anyone in the family who become a drunken person, how we feel in our family? जर कोणी कोणाच्या फॅमिलीमध्ये एखादा जर दारू पिणारा असेल तर त्यांना कसं वाटतं बघा तुम्ही, किती दुःख आहे. We feel very nervous. त्यांना खूप वाईट वाटतं, फॅमिलींना खूप नाराज होतात. We feel something like very disturbed ourselves and disturb whole family. म्हणजे स्वतःलाही डिस्टर्ब करत आहेत आणि इतरांनाही डिस्टर्ब करत आहेत, अर्थात व्यत्यय आणत आहेत. सॉरी. That's why we see if anyone or member in the family has a drunken person, that family has always quarrel between each other. म्हणजे जे कोणी दारू पिणारे असतील त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या घरात नेहमी काय होतात, भांडणं होत असतात, झगडे होत असतात. So we have to stop. That's why Buddha said we have to, hold our mind and control ourselves. Do not drink any alcohol. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं आहे की दारू पिणे हे चांगले नाही, वाईट आहे, जेणेकरून की फॅमिली आपली डिस्टर्ब होईल, व्यत्यय दुःखात जाईल. According to the research about the alcohol, liquor, and all this, drinkings of this kind of liquor, it makes us ourselves to become, crazy, and it will become heart attack. And after heart attack, it becomes, something like blood pressure, and many things. This is happening in our body. म्हणजे संशोधनातून सुद्धा असं सिद्ध झालेलं आहे की अनेक प्रकारचे आजार आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात आणि उगम पावतात. So we Buddhist people should be, follow whatever the Buddha given us nowadays. म्हणजे आजकाल जे काही भगवान बुद्धांनी सांगितलंय ते आपण आचरण केलं पाहिजे. This kind of 5 precepts for daily practices. हे 5 शील दररोजच्या जीवनामध्ये आचरणात आणले पाहिजे. That's why we are all have to follow it. That's why म्हणजे म्हणूनच आपण ते आचरणात आणले पाहिजे. And now I talk about the 5 precepts already, so I turn back to the second one in the they call do not do the wholesome thing. परत मी दुसऱ्या विषयाकडे पाठी येतो, अर्थात पुण्य कर्म कुशल कर्माकडे. Why the Buddha allow us to do only the wholesome things? म्हणजे जे काही चांगल्या कर्म आहेत अर्थात कुशल कर्म आहे का कराय बुद्धाने सांगितले.
like metta, karuna, mudita, upekha. मैत्री, करुणा आणि उपेक्षा. Yeah, this they call sublime truth. हे आपणा सर्वांना काय करतात? मदत करतात. कशासाठी? तर कुशल कर्म करण्यासाठी. The four sublime truth teaching by the Buddha. हे भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाला सहकार्य करतात. Metta means we have to be loved with all human beings. मैत्री म्हणजे आपण सर्वांवर प्रेम केलं पाहिजे, मैत्री केली पाहिजे. Karuna, we have to, be kind to everyone. सर्वांच्या प्रती अर्थात करुणा म्हणजे बी काइंड, मैत्री भावनेने वास्तविक करणे, राहणे. And the third one, we have to be, make our mind to be respectful to everyone or equal. सर्वांसोबत समानतेने वागणे. We have to treat everyone as equal. सर्वांसोबत मैत्रीने वागणे And समानतेने वागणे. mudita here is we have to be, look everyone as our family. मुदिता म्हणजेच आपण या सर्वांमध्ये आपल्या फॅमिली सारखं पाहिलं पाहिजे. You see, whatever the teaching of the Buddha here, if we investigate or observe the teaching of the Buddha, आपण जर भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा शोध घेतला तर what the Buddha has been teaching to us, आपल्याला काय भगवान बुद्धाने शिकवण दिलेली आहे? only love, no jealousy, no aversion, no greedy, no do anything harms to any living being, even animal also. म्हणजेच आपणा सर्वांना मोह, द्वेष ह्या कुठल्याही गोष्टीपासून आपल्याला भगवान बुद्धाने दूर जायला सांगितलेलं आहे. This is the teaching of God, the teaching of something that we can take Bhagavan Buddha. हे सर्व भगवान बुद्धाने आपणा सर्वांना सांगितलेलं आहे. तत्वज्ञान त्यांचं सांगितलेलं आहे. Suppose that how many people in this world they expect to become a god. They say that I want to be a god. या जगातील कोणाला असं वाटलं की मला देव व्हायचा आहे. But they don't know what gods mean. म्हणजेच गॉड म्हणजे काय, देव म्हणजेच माहित नाही. When you understand what the God means, you are not follows the idea of teaching of the God. जर तुम्ही या देवताची जर संकल्पना पाहिली नाही किंवा ती अभ्यासली नाही तर The God means the quality, the good quality of loving kindness of God. That is देव the म्हणजे God. दुसरं तिसरं काही नाही तर मैत्री, करुणा हे आहे. So when you have the quality of loving kindness in your mind, means you are one of the divine. म्हणजेच दुसरं तिसरं काही नाही तरी मैत्री, करुणा हे भाव आपल्यात डिवाइन तेच आपली देवता आहेत. So divine already in your mind. देवता हे तुमच्यात अर्थात डिवाइन आपल्या मनात आहे. Because you have a human beings loving kindness. मनुष्य जीवन हे मैत्री आणि करुणेसाठी आहे, प्रेमासाठी. That's why in present and future you will be, out of this suffering and be born in some place they call precious places. म्हणजे जर आपण असं काही केलं नाही तर कुठेतरी वेगळा जन्म होईल अशा प्रकारची त्यांची संकल्पना आहे. खरं तर हे सर्वांचं थोडं डोक्यावरून जाण्यासारखे आहे, कारण की ही कॉन्सेप्ट सर्वसामान्य माणसाला समजणं थोडं कठीण आहे. परंतु 31 प्लॅनेट्स खरं तर त्याच्यावर बंदी चांगले बोलतात, 31 देवलोकांवर, परंतु सर्वांच्या समजांच्या पलीकडचे आहे म्हणून ते काही बंदी तेवढं बोलणार नाहीत. ते बोलतात की देवता जर तुम्ही तशा पद्धतीने आचरण केलं तुम्ही देवलोकामध्ये जाऊ शकता. Here you see this the quality of God. That's why we no need to go to anywhere at all, but we have to observe our mind and how much we have love, the quality of love in our mind. म्हणजे देव बनण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तर सर्व देवाचे गुण तुमच्या चित्तात आहेत. ते गुण तुम्ही डेव्हलप केले, विकसित केले तर तुम्ही स्वतः देवता आहात, तुम्ही डिव्हाइन आहात. So we as human being, we have to understand how much we can measure the quality of love in our mind. That is the Buddha need only. Sorry. The quality of love in our mind, we can measure it in our म्हणजे mind. आपल्या
स्वतःतली जी क्वालिटी आहे, जी गुणवत्ता आहे, आपण ती मापली पाहिजेत, मोजली पाहिजेत, किती आहे. It is the quality of love. That's why in Buddhism talk only love only. भगवान बुद्धाचा धम्म केवळ मैत्रीवर जास्त भर देत आहे. That's why we do only the wholesome things. What you say? That's why Buddha allow us to do only the wholesome things. हे करण्यासाठी होलसम थिंग्स आता कुशल कर्म मेता भावने 3 गोष्टी सांगितल्या आहेत त्या आपण करायच्या आहे. And the third one, I translate from the Pali. They call why we have to purify our minds. आपण आपलं चित्त प्युरिफाय अर्थात शुद्ध का करायचं आहे. When we need to purify our mind, we have to know the method of purification. जेव्हा आपण आपलं चित्त शुद्ध करतो तेव्हा आपल्याला एक चांगला शुद्ध मार्ग मिळतो. And when you know the method of practicing how to make your mind to become pure, that is your mind can be pure. जेव्हा तुम्हाला तुमचं चित्त शुद्ध करण्याची एक प्रॅक्टिस अर्थात एक तंत्र मिळतं, एक विद्या मिळते, तेव्हा तुम्ही तुमच्या चित्ताला शुद्ध करू शकता. We look in Buddhism, and even in India there are many places. Even in Mumbai we have seen Gonka. We had constructed the global pagoda. That global pagoda, it can be of 10 of 800 people together in one places for practice meditation. हे शुद्ध करण्यासाठी, चित्त शुद्ध करण्यासाठी गोयंका गुरुजीने मोठा मुंबईला पगोडा बनवलेला आहे. That is the biggest place in Mumbai. They call in Gorais. मुंबईत सर्वात मोठा प्लेस कोणता असेल तर म्हणजे ग्लोबल पगोडा गोराई. So you all have a chance and have free time. You can practice meditation. म्हणजे तुम्हाला संधी आहे तिथे जायची आणि तिथे आचरण करण्याची. And not only in Gorais and some other variety place in India state, there are many places. केवळ गोराईच नाही, पगोडाच नाही, मुंबईच नाही तर भारतात अनेक अशी ठिकाणं आहेत तिथे जाऊन तुम्ही मेडिटेशन प्रॅक्टिस करू शकता. Only the way of practice meditation, you can make your mind to become pure. फक्त एकच मार्ग आहे विपश्यना की जे आपल्या चित्ताला शुद्ध करू शकते. So we are lucky, Indian people very lucky. And Cambodia and some other places. We have all many center in India places in many states of India. म्हणून तुम्ही भारतीय लोक खूप हे आहेत, कुशल कर्मी आहेत. आपण भाग्यवान बोलत नाही तर कुशल कर्मी आहेत की एवढे मोठे सेंटर भारतामध्ये उभे आहेत जेणेकरून तुम्हाला सर्वांना जाऊन तिथे प्रॅक्टिस करू शकता, मेडिटेशन करू शकता, चित्त शुद्ध करू शकता. So I am very proud of Indian people nowadays. मी भारताच्या लोकांना फार आदरणीय मानतो, मला गर्व वाटतो. So I expected that Buddhism coming to India through the practicing of the meditation, that the way how to purify your mind. हे भारताच्या भूमीमधून हे तत्वज्ञान हे सिद्धांत मिळाला आहे की मनाला कसं शुद्ध करायचं हे तत्वज्ञान भारताच्या भूमीमधून मिळाल्यामुळे मला त्याचा खूप चांगलं वाटतं, आनंद वाटतं, अर्थात खूप गर्व वाटतो. When everyone start to sit in the hall together and start to observe our mind, they will understand what's going on in our mind. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता मनाच्या चित्ताची तेव्हा आपणा सर्वांना ऑब्झर्व केल्यानंतर तुम्हाला स्वतःला कळतं की तुम्ही कोण आहात. Without practicing, you cannot understand what your mind is going on. विदाउट प्रॅक्टिसिंग अर्थात चित्ताची शुद्ध न करता तुम्हाला समजणार नाही तुमचं मन काय आहे ते. You see, every monkey jump from one tree to another tree, even in the forest. You can see he never relax. Monkey. बघा तुम्ही म्हणतात जंगल आहे ना, जंगलामध्ये माकड असतात, ते एका झाडावर दुसऱ्या झाडावर उड्या टाकतात, तर ते सुद्धा आनंदी असतात का? नाही. That's why Buddha comparison our mind between the monkey. म्हणून आपल्या चित्ताची तुलना भगवान बुद्धांनी माकडासारखी केली आहे. जसं आपलं मन माकडासारखं इकडे तिकडे झाडावर उड्या मारतं. We call in Pali kapichitta. Say in English. In English is monkey mind. Monkey mind. त्यालाच म्हणतात वानराचं मन. You see, when I thought everyone here, all gathering here, they have experience practicing meditation.
इथे तुम्ही सर्व आहात, तुम्हाला लोकांना माहीत असेल, जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तेव्हा तुमचं चित्त, तुमचं मन किती धावतं, किती उड्या मारतं, हे तुम्हाला जे प्रॅक्टिसिंग करणारे, मेडिटेशन करणारे, विपश्यना करणारे लोक आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. And through the practicing, you understand about your mind properly. खरंच तुम्ही जर विपश्यना करत असाल, खरोखर करत असाल, ते तुम्हाला समजून येईल. You see, even myself also, I get experiences about the mind. माझ्या स्वतःचा सुद्धा माझ्या मनाचा अनुभव आहे. Because I have been practicing meditation. कारण मी प्रॅक्टिस अर्थात मी विपश्यना प्रॅक्टिस करत असतो, त्याची सराव करत असतो. You see, when the first day of the 10th day of Vipassana that I'm practicing with my teacher, his name is Sanghapoti. हा एक संघबोधी नावाचे त्यांचे टीचर होते, त्यांच्या टीचर सोबत जेव्हा ते हे मेडिटेशन करतात होते तेव्हा तो त्यांना आलेला अनुभव आहे. When I practice with him for 10 days course, my mind always jumping here and there. I cannot catch it, put it in the prison. जेव्हा ते त्यांच्या गुरुजी सोबत मेडिटेशन करत होते, विपश्यना करत होते, त्यांचं मन उड्या मारत होतं, इकडून तिकडे तिकडून इकडे, जम्पिंग हेअर अँड देअर. So I have to put my mind and tie my mind by, use the rope to tie it properly. ते नेहमी प्रयत्न करत होते की पकडून आणायचं, पुन्हा मनाला मनाजवळ ठेवायचं, चित्ताजवळ ठेवायचं, पकडून मानायचं पुन्हा आपल्या मनाला आणि आपल्या ऑब्झर्वेशन करायचं, आपल्याला तपासायचं. Through the way of practicing meditation, I can tie my mind. हा, जर खरोखर त्याची आपण सराव केला तर आपल्या चित्ताला आपण स्वतःच्या ताब्यात घेऊ शकतो. Keep my mind under control. आपलं मन ताब्यात ठेवण्यासाठी सराव जरुरीचा आहे. And try to observing the sensation, observing about the jumping mind. आणि हे सेन्सेशन अर्थात हे संवेदना आपल्याला स्वतःला एक तपासायचे आहेत आणि आपल्या मनाच्या उड्या मारणाऱ्या मनाला पाहायचं आहे. So when I practice meditation, so I can be a little bit of master of mind. सॉरी, Can become a master of my mind. हां, जेव्हा तुम्ही आपण चित्ताला पाहता, मेडिटेशन करता, तेव्हा आपलं चित्त, आपलं मन कधी कधी आपलं स्वतःला वाटतं की मी आता माइंडला जवळ आणलेलं आहे. But I cannot say 100%. परंतु मी सांगू शकत नाही की खरंच माझं जवळ मन आहे का, आलं का. Because I try to practicing every day, otherwise my mind will be gone again. जर मी दररोज प्रॅक्टिस करतो, मी दररोज विपश्यना करतो, अन्यथा माझं मन पळत राहिलं असतं. The Buddha said, what's the difficulty in the world? What the difficulty in the world? जगात जे काही कठीणता आहे, The difficult is you difficult to train your mind only. हे जे डिफिकल्ट आहे अर्थात जे कठीणता आहे हे आपल्या स्वतःच्या मनात आहे. We have this kind of difficulty to train our mind. That's why in our society, the government has to create, some kind of the law that protects all the people. जे आपल्या मनाला अशा प्रकारचे आपण ट्रेनिंग दिली आहे की वाईट करणे म्हणून गव्हर्नमेंटने सुद्धा रूल केले आहेत, नियम केले आहे की या मनाला कुठेतरी कंट्रोल झालं पाहिजे म्हणून नियम केलेले आहेत. Because our mind is not proper training. आपलं मन योग्य अशा प्रकारचं प्रशिक्षित नाही आहे. Only some kind of the vinaya, some kind of rule, it can be protected even in Buddhism also. हे बौद्ध धर्माच्या विनयानुसार आपण आपल्या चित्ताला, आपल्या मनाला आपण इथे थांबवू शकतो, अर्थात आपण त्याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. Buddha, he has admitted his rule for tie all the monks and sangha be together and practicing the vinaya. हा, भगवान बुद्धांनी नियम केलेला आहे विनयामध्ये की सर्व भिक्खूंनी एकत्र या आणि तिथे प्रॅक्टिस करा, मेडिटेशन करा, जेणेकरून की आपलं मन हे धावणार नाही किंवा विकारयुक्त बनणार नाही. Without rule, Buddhism will be declined from this world. विदाऊट Rule, Buddhism will be declined in this world. हा, हे धम्माचं आचरण केल्याशिवाय बौद्ध धर्म आपल्याला फायदा देणार नाही आणि बौद्ध धर्म सुद्धा राहणार नाही. That's why in Pali word, the Pali word said that Vinayo Sasana Sakmulang. Say in English. The rule, it is the root of the Buddhism. हे रूल आहेत, नियम आहेत, ते त्या धम्माचे मूळ आहेत, मूळ नियम आहेत.
without the rule, Buddhism will be declined from this world. ह्या नियमाशिवाय ह्या आचरणाशिवाय बौद्ध धर्माला अर्थ नाही. That's why you can see in Buddhism, the practicing of the Theravada Buddhism is very hard to practice. थेरवादा बुद्धिझम प्रॅक्टिस करणं अर्थात सराव करणं आचरणात आणणं तसं खूप कठीण आहे. It is the real orthodox of the Buddha teaching. हे एक प्रकारची फार मोठी ऑर्थोडॉक्सी आहे. खरं तर मराठीचा शब्द कुठला मला सापडत नाही. ऑर्थोडॉक्सी आहे, एक प्रश्नच आहे. We cannot change or cannot admit any other rule in Buddha word. बुद्धाने जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला काहीही चेंज करायची गरज नाही, कुठेही चेंज करायची गरज नाही. All the teaching of the Buddha, it has sufficient. जे काही भगवान बुद्धाची शिकवण आहे ते परिपूर्ण आहे. That's why only the rule can be protective of Buddhism. हे सर्व रूल बुद्धिझमला काय आहेत? संरक्षण करणारे आहे, संरक्षित करणारे आहे. We turn to the 5 precepts, 8 precepts, 10 precepts, and 4 precepts of the Bhikkhu Sangha. हे सर्व नियम जे काही पंचशील आहेत, 8 शील आहेत, 10 शील आहेत आणि जे काही सर्व शील आहे ते आचरण केला असता भिक्खूंनी सुद्धा फार मोठा त्याचा लाभ होतो. These kinds, the rule to protect Buddhism. हे रूल भगवान बुद्धाचे हे बुद्धिझमला काय करतात, हे विनय काय करतं, संरक्षित करत आहे. That's why Buddhism we can survive in this world today. म्हणून भगवान बुद्धाचा हा सिद्धांत सर्व जगामध्ये जिवंत आहे. Now, why I come to India? Now I talk about why I have a chance to come to India. Today, I'm very happy to see Buddhism, turn to India again. मी भारतामध्ये का आलेलो आहे आणि भारतात पुन्हा बुद्धिझमचं पुनरागमन झालेलं आहे. Because of Dr. Ambedkar, he is a person that I'm very respected, and even India people, even the world, see Dr. Ambedkar as a symbol of knowledge. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हे भारतात येऊ शकले. विशेष रूपाने दुसरी महत्त्वाची गोष्ट जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक आहेत. त्यांच्या ज्ञानाचा प्रभाव म्हणून आज ते भारतामध्ये इथे आलेले आहेत, येऊ शकलेले आहेत. So we are very, very, very happy and very, very fortunate to see Buddhism turn to India again. पुन्हा भारतामध्ये बौद्ध धर्म पाहून त्यांना खूप मोठा आनंद होत आहे डॉक्टर बाबासाहेबांच्या या धर्मचक्र प्रवर्तनामुळे. You see, for me, I have a chance go to many countries around the world to stay at foreign country. तुम्हा सर्वांना सांगायची गोष्ट आहे की भंतेजी म्हणतात की मला जगामध्ये अनेक देशामध्ये चान्स होता, जसं इटली. But why I love India most than other country? त्या देशापेक्षा, त्या देशाला जाण्यापेक्षा मी भारताला का पसंत केलं? मला तर त्यांनी सांगितलं त्यांना चान्स होता. कुठे? ऑस्ट्रेलियामध्ये त्यांचे रिलेटिव्ह आहेत, त्यांचे दायक कंबोडियामध्ये आहेत, त्यांचे काही दुसरे दायक इटलीमध्ये आहेत. असे वेगवेगळ्या देशामध्ये त्यांचे स्पॉन्सर्स आहेत. अनेक लोक त्यांना तिथे बोलत होते, परंतु ते बोलले मी भारतातच का? Because India is the holy land of the Buddha. ही का? कारण मी इटलीला गेलो नाही, ना ऑस्ट्रेलियाला गेलो नाही, ना मी कॅनडाला गेलो नाही, कारण ही बुद्धाची भूमी आहे म्हणून इथे मी आलो आहे. So you are all Indian, very fortunate to be born as in India. म्हणून तुम्ही फार भाग्यवान आहात त्यांच्या शब्दात की तुमचा जन्म भारतात झालेला आहात. We should proud ourselves to be Indian. मला सुद्धा त्याचा गर्व आहे की मी भारतामध्ये राहत आहे. You see, now you are all very happy to see all Buddhist monks coming from different countries and sitting in front of you. तुम्ही सर्वजण आनंद आहात. तुम्हा सर्वांना माहित आहे की भिक्खू संघ वेगवेगळ्या भागामधून इथे आलेला आहात. They are coming from Sri Lanka, even Cambodia, even some other country like Thai, and some from Myanmar also.
or those countries, they are जसं coming की sitting in front श्रीलंका of you. असेल, म्यानमार असेल, थायलंड असेल, असे विविध देशांमधून हे ठिकाणी भिक्खू आलेले आहेत, येत असतात. So because of what? We should understand because of what? का येतात ते इथे आपण समजून घेतलं पाहिजे. Because of one person only. फक्त एका व्यक्तीसाठी He loved his country most. ही त्याच्या देशावर खूप प्रेम करते. What he can change and what he can lift his country to be a prosperous country. त्या देशाला अगदी भरभराटीवर घेऊन जाण्यासाठी आणि भरभराटीवर घेऊन गेलेला आहे. That is Dr. Ambedkar. ओनली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. He written the Constitution of India. हे त्यांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे. So I'm very happy to see you all here with Bhikkhu Sangha together, smiling together. आपण सर्वजण इथे आहात, मी येथे आहे आणि सर्वजण आपण एकत्र हसत आहोत. मला खूप आनंद वाटत आहे. A sign of smiling. It means a sign of hope. A sign of hope. हा, स्माइलिंग मीन्स होप. स्माइलिंग म्हणजे हसणे, म्हणजे काहीतरी तुमच्याकडून आशा आहेत, अपेक्षा आहेत, काहीतरी तुम्ही करणार आहात. Smiling very important. It's one of attraction. हे आकर्षणासाठी हसणं फार महत्वाचं आहे. If we talk about the person who communicate to other people, and if without smiling, they will be not happy. जेव्हा कोणी एकमेकांसोबत बोलत असेल किंवा कोणी प्रवचन करत असेल तर तुम्ही एकमेकांसोबत तुमच्याकडे एकमेकांसोबत हर्षोल्लास असाल तर ते आनंदित असतं. One of your smile can make a friendship. एक तुमचं हसणं मैत्री निर्माण करू शकतं. बाकीच्यांना वेगळं वाटेल, सॉरी. If you not smile, you cannot make a friendship. जर तुम्ही हसला नाही तर मैत्री निर्माण करू शकत नाही. Smile remove suffering. स्माइल दुःखी सुद्धा आहे. So when the people start to communicate with you, they look at your face. जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत पाहता, कम्युनिकेट करता, अर्थात देवाणघेवाण करता, तेव्हा एकमेकांसोबत पाहत असता. If your face full of smiling, तेव्हा तुमचा चेहऱ्याचा जर आनंद असेल किंवा हसत असाल, they thought you are happiness in your mind. म्हणजेच तुम्ही तुमच्या चित्तामध्ये आनंदी आहात, तुम्ही आनंदी आहात असं जाणवतं. And everyone start to communicate with you, make a friend with you. म्हणजेच आपण सर्वांनी एकमेकांसोबत असं हसण्याच्या मैत्री भावनेने राहिले पाहिजेत, हसून खेळून राहिलं पाहिजेत आपल्या भाषेमध्ये. One word say, one smile can chase a cloud away. सॉरी, One smile can chase a cloud away. A cloud away. अवे. हा, हसणं हे A cloud away. क्लाउड अवे. Can chase. मराठीमध्ये मला शब्द तो सापडत नाही क्लाउडला. इट्स ओके. से मोर. And गो अहेड. you see, what is the cloud? The cloud means it hatred in your mind. That's why I say one smile can chase a cloud away. It means hatred. म्हणजे तुमचा जर तुम्ही स्माइल केलं तर तुमचा एक मार्ग सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही बदलू शकता. Hate, aversion. If someone feel, angry with you, they also feel happy with you when you start to smile. जेव्हा तुम्ही कधी कोणाचा द्वेष करता तेव्हा तुम्ही एकमेकांसोबत समाधानी नसता, तेव्हा कोणी तुमच्यासोबत हसत नाही. That's why smiles is a sign of hope. म्हणून हसणं हे अपेक्षा, हसणं हे आनंदाचं लक्षण आहे. So I saw everyone here sitting here and gathered together, full of smiling. म्हणून तुम्ही सर्वजण इथे आहात, ते खूप आनंदी आहात आणि आनंदी राहिलं पाहिजेत, हसत राहिलं पाहिजेत. We hope the present of India and future of India म्हणजे भंतेची अपेक्षा करत आहेत की वर्तमान आणि भविष्य काळामध्ये will turn to a Buddhist country again. वन्स अगेन, पुन्हा एकदा भारत हा बौद्धमय झाला पाहिजे. But how might all of you cultivate heart for practicing Buddhism? म्हणजे त्याच्यासाठी तुम्हा सर्वांना बौद्ध धर्माचा सराव करत राहावं लागणार आहे. Buddhists can come to India with understanding. Yeah, Buddhists come to India with understanding. बौद्ध धर्म पुन्हा भारतामध्ये आला हे समजूतदारपणाचं लक्षण आहे.
when you start understand about Buddhism and the Buddha teaching, then Buddhists will turn 20 again. जर तुम्ही बौद्ध धर्माचं पुन्हा असं चांगल्या पद्धतीने आचरण केलं तर बौद्धमय भारत होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. Now we already understand. That's why we are sitting here together. म्हणून मला लक्षात आलं की हे कधी ना कधीतरी होणार आहे. So it's full of hope. म्हणून ते अपेक्षा करत आहे. Yeah, I'm very happy, and I'm also will preach my teachings, not going on Jethe. थँक्यू. जय भीम बोलले म्हणतेजी. म्हणतेजी बोलतात जय भीम सर्वांना. थँक्यू म्हणतेजी. Okay. Jethe. Jethe. Everyone have to say Jethe. Jethe. थँक्यू. सज्जन हो, ह्या ठिकाणी सर्वांनी बोला जय भीम. ह्या ठिकाणी पूज्य भदंत दाविटो यांनी आपणा सर्वांना इंग्लिशमधून टॉक केलेल्या अर्थात बोललेले आहेत. कारण कधी कधी आता मी पण त्यांच्यासोबत राहतो, कधी कधी मराठीचा शब्द प्रॉपर सापडतच नाही, भेटतच नाही. कॅन गेट सम टाईम. कधी कधी मग तो तसा वापरावा लागतो. काही लोकांना त्यामध्ये एखाद्या वेळेस मागं पुढे पण होतं, अर्थ पण चेंज होऊ शकते एखादा छोटा मोठा थोडासा. म्हणून आपण समजून घ्यायचं आहे की जो काही चेंज झाला असेल तर ते माझ्याकडून झालेला आहे, भंतीजीकडून झालेला आहे. ओके. सर्वांच्या प्रती मंगलमैत्री मंगलकामना. प्रिय सज्जन हो, भंतीचा मला संवाद लाभला आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली जे की मी कुठूनच शिकलो नाही. कोणती गोष्ट? यांच्याकडे एवढं मोठे विहार आहे कंबोडियामध्ये. 80 एकरचे विहार एक आहे आणि दुसरं 3.5 हेक्टरचं. हेक्टर तर मला माहित नाही किती नेमकं होतं, मला वाटते 7.5 एकर काहीतरी असं होतं. ते एक विहार आहे. 2 विहार आहेत. परंतु कुठल्याही प्रकारचा लिटल बिट साधा थोडासा सुद्धा त्यांच्याकडे अहंकार नाही, अजिबात नाही. कुठेही घेऊन जा. झोपडीमध्ये मी घेऊन गेलो ना तर तिथे येतात. मी जसं मी खातो ना ते तसं पाहतात आणि खातात. त्यांना चमचशिवाय ते लोक खात नाही, स्टिकशिवाय खात नाहीत. राजघराण्यातला राजपुत्र ज्यांचे आजोबा 2 वेळा प्रधानमंत्री राहिलेले, जे की सोन्याच्या चमच्याने खाणारे लोक हे भारतात येतात. कुठलाही अहंकार नाही, कुठल्या प्रकारचा द्वेष नाही, कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही. जे मिळेल ते खायचं, जिथे मिळेल तिथे राहायचं, जसा प्रवास करता येईल तसा करायचा. मी तर आश्चर्यचकित झालो की एवढा प्रिन्स असणारा व्यक्ती आणि भारतामध्ये येऊन अशा प्रकारचं बिहेव करतो. किती आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे, किती आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. मी बऱ्याच काही गोष्टी त्यांच्याकडून शिकलो. विशेष रूपाने आपण सर्वांनी शिकायचे आहे की अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्याकडे येतं तेव्हा आपण सुद्धा श्रीमंत गरीब हे पाहायचं नाही, तर माझा मुलगा समाजासाठी दान दिला पाहिजे अशा प्रकारचा जर कोणी आदर्श घेतला तर मात्र खरं बुद्धिझमचं आपण आचरण करत आहोत असं मला वाटतं. नाहीतर भारतात आणि विशेष रूपाने महाराष्ट्रात मी कोणाला आरोप करत नाही, परंतु परिस्थिती अशी आहे, बरेच विद्वान लोक अर्थात आणि त्यांची विद्वान मुलं धर्मासाठी दान देण्यासाठी मागे पुढे पाहतात. कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी सायंटिस्ट दान देत नाही. हे दान देणं फार गरजेचं आहे. आज बघा संबंध जग मेडिटेशन शिकवत आहे फक्त बुद्धिझमचा आधार घेऊन. आज बरेच सोशल मीडियावर लोक पाहत असाल, आय.टी. झालेले लोक आहेत. आय.टी. झालेले आहेत, इंजिनियर IIT मधून आय.टी. झालेले आहेत. IAS लोक आहेत जे की धर्माचा प्रचार आणि प्रसार करतायत. तसाच भाग आपल्या ह्या सर्वांमध्ये आजच्या ठिकाणी माझे मित्रभाग दाविटो कंबोडिया इथे आलेले आहेत. त्यांच्या प्रती सुद्धा मी आदर व्यक्त करतो. विशेष रूपाने सर्वांच्या प्रती सुद्धा मंगलमैत्री करतो आणि इथेच थांबतो. साधू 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 साधू. बुद्धं नमामि. बुद्ध को नमन करता हूँ. धम्मं नमामि. धम्म को नमन करता हूँ. संघं नमामि. संघ को नमन करता हूँ.